The first skill in algebra is expanding the brackets. So while expanding, you will multiply whatever outside to the inside variables or constants separately. जसं की y ने पहिला ह्या yला मल्टिप्लाय केलं, y इंटू वाय मायनस y ने ह्या 3लाही मल्टिप्लाय कराल, सो 3 इंटू वाय. इट इज बेटर टू राईट दिस कॉन्स्टंट बिफोर दिस व्हेरिएबल. तुम्ही हा y इंटू 3 ही लिहू शकता और 3 इंटू वाय हे लिहू शकता. सो y इंटू वाय आपण एक्सपोनंट्समध्ये पाहिलं आहे की जेव्हा नंबर दोनदा मल्टिप्लाय केला जाऊ शकतो त्याला आपण वाय स्क्वेअर असं लिहू शकतो अँड दिस विल बिकम वाय स्क्वेअर मायनस 3y. सो दिस इज हाऊ वी सिम्प्लिफाय द ब्रॅकेट्स. सो 2 मायनस 5 इंटू एक्स मायनस 2. सो तुम्ही इथं दोन सेपरेट टर्म्स पाहताय, 2 मायनस दिस होल टर्म. सो तुम्ही जेव्हा ब्रॅकेट ओपन करताय त्यावेळी ह्या नंबरची साईनसुद्धा विचारात घेणं गरजेचं आहे. सो दॅट इज मायनस 5. सो हिअर वी सॉल्व दिस. 2 मायनस 5 इंटू एक्स इज मायनस 5x अँड मायनस 5 इंटू मायनस 2 दॅट इज प्लस 10. सो सॉल्विंग फर्दर तुम्ही 2 आणि 10 हे दोन कॉन्स्टंट्स एकत्र घेऊ शकता. यू कॅन राईट दिस ॲज 2 + 10 दॅट इज 12 मायनस 5x. दिस इज अवर आन्सर. विल गो फर्दर. 4 इंटू वाय मायनस 7 मायनस 5 इंटू 3y प्लस 5. सो ही एक टर्म आहे, ही एक टर्म आहे. सो विल सॉल्व देम सेपरेटली. सो नेक्स्ट स्टेप विल बी लाईक दिस. 4 इंटू वाय दॅट इज 4y. 4 इंटू 7 दॅट इज 28. So 4y minus 28. Now this is minus 5. So तुम्ही minus 5 सकट 8 मल्टिप्लाय कराल. So minus 5 into 3y. So minus 5 into 3y. We will solve it again. And minus 5 into plus 5. So 5 into 5 25. And minus plus that will be minus. So minus 25. Solving further, this is 4y minus 28, 5 into 3 that is 15, so this will be minus 15y minus 25. Now 4y मध्ये 28 डायरेक्टली ॲड नाही करता येत. सो इथं आपण लाईक टर्म्स नावाची एक गोष्ट यूज करणार आहे. सो ज्याच्यामध्ये y अवेलेबल आहे ह्याच्यासारखी दुसरी टर्म कुठं आहे तर 15y. सो 4y minus 15y. So this is like 4 apples minus 15 apples. So 4y minus 15y that will be minus 11y. आपण हे इंटिजर्समध्ये पाहिलं आहे हाऊ टू डील विथ दिस. आणि मायनस 28 मायनस 25. सो दोघांची साईन सेम असल्यामुळं मायनस चिन्ह राहील आणि यांची ॲडिशन होईल. सो दॅट विल बी मायनस 53. सो दिस इज युअर आन्सर.